अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी प्रतीक्षा चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील फत्तेपूर येथे जामनेर तालुका अपंग संघटनेच्या सदस्यांमार्फत दिव्यांग बांधवांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते। या बैठकीत शासनाकडून मिळणाऱ्या दिव्यांग बांधवांसाठीच्या विविध योजनांचे लाभ कशा प्रकारे घ्यावे या संदर्भात सविस्तर माहिती देण्यात आली। अपंगांना 3% निधी मंजूर होता आणि 3% तुम्ही काय केलं की मागण्यात केल्याने सर त्यामुळे आपण पेंटिंग राहिले आतापासून। हा, तर त्याच्यासाठी तुम्ही काय केलं म्हणजे 2015 पासून 3% आणि चालू वर्षाचा 2018-19 5%, तर त्याच्यासाठी तुम्ही लवकर तत्पर राहिले पाहिजे। त्यासाठी 3% निधी म्हणजे तुम्हाला इतक्या काही नाव नोंदणी व्यवस्थित झाली पाहिजे, तुम्हाला आधी सुचवलं मी। त्यासाठी तुमचे सर्टिफिकेट ऑनलाईन झालं पाहिजे, त्यानंतर तुमचा आधार कार्डचे नंबर बरोबर पाहिजे, तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थित पाहिजे, तुमचं बँक खातं पाहिजे आणि इतर ज्या ज्या शासकीय योजनांमध्ये आहे त्या तुम्ही सगळ्या ठिकाणी तत्पर राहिलं पाहिजे। तुमचे शासन जे असं तुम्ही जर शेवटच्या नंबरवरही असलं तर तुम्हाला पहिला नंबर आणण्याचं काम शासनाचं असतं। अपंग व्यक्ती किती मागव पण शासन त्याच्यावर लक्ष ठेवणे। खरी म्हटलं तर मोदी साहेबांची मेहरबानी, मोदी साहेबांनी नवीन नवीन जी आर काढले, काही ज्या चुकीच्या घटना असतील त्या दुरुस्त केल्या आणि त्याच्यासाठी या योजना पटापट मागे लावून पूर्ण करायचा प्रयत्न केला। तर त्यासाठी काय करा, तुम्ही नाव नोंदणी करत नाही। आता मी तुम्हाला विषय मांडला की ही जी माझी नाव नोंदणी माझी एक सेक्सड बांधव आहे, किती ही माझ्याकडे यादी, याचा एकाचाही नंबर किंवा चुकलेला नाही किंवा काही नाही, हे शॉर्टचं पहिलं पेज आणि हे 161 आहे। आता जर जामनेर शहरामध्ये 161 आहे तरी 200 ते 250 लोक बाकी 161 आहे, म्हणजे आमची इथली संख्या कमीत कमी 400 पर्यंत आहे। जोपर्यंत हे मागणार नाही तर मिळणार कसं? आणि आम्ही इतक्या लोकांना दादा असतील, आमचे अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष गणेश दादा, आलिया खान उपाध्यक्ष यांनी पाठपुरावा करून नगरपालिकेमध्ये यांना 8 लाख रुपये मिळून दिले। 8 लाख रुपये मिळवण्यामागे असा हेतू होता की अपंग माहितच नाही काय योजना असते, तर दादांच्या प्रयत्नांना आणि जागृत अपंग संघटना जामनेर यांच्या मार्गदर्शनाखाली इतक्या वेळेस आम्ही भेटी दिल्या ग्राम नगरपालिकेला, त्या अगोदर आणि आमचे राहुल पाटील म्हणून अध्यक्ष साहेब तिथले सीओ एकदम प्रामाणिक व्यक्ती, जे चांगलं ते मंजूर तत्पर मंजूर डायरेक्ट। अलिया दादांचाही प्रयत्न चांगला होता त्या विषयावर, प्रत्येक नगरसेवकाशी भेटून आमच्या ते पत्र डायरेक्ट कुठल्या नगरसेवकाशी भेटले, कुठला विषय घेतला आणि त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली दादांच्या त्यांनी प्रत्येकाला 8,000 कोणाला 5,000 अशी चेक स्वरूपात वाटणी केली। तर ते चेक कसे वाढले मी तुम्हाला सगळे दाखवतो। आधी नाही तो विषय आता तुम्ही समप्रमाणे वाटवा ते पाहिजे। जन्माची नोंद अशी आपली पाहिजे प्रत्येकाची, अपंग बांधवांना सूचना आहे का कागद पाहिजे पाहून घ्या कोणते अशा सर्व प्रकारचे पेपर आहे आपल्याकडे। हे आधार कार्ड पूर्ण जन्म तारखेचे पाहिजे, त्यावर मोबाईल नंबर प्रत्येकाला आवश्यक आहे डायरेक्ट। हे ऑनलाईन सर्टिफिकेट आपल्याकडे, आता याच्यावर मी UID कार्ड बनते प्रत्येकाला, ते महत्वाचं आहे कारण ते दिल्ली सरकार केंद्राकडे योजना मंजूर होणार आहे आणि त्याच्यावर डायरेक्ट तुमच्या घरपास पोहोचणार पुढच्या भविष्यासाठी। हे ऑनलाईन कार्ड आहे आता, हे बंद होणार काही दिवसांनी, त्यानंतर हे चालू राहणार, त्याच्यावर एकच सिग्नेचर असते बा। हे एसटी 214 आहे, हे प्रत्येकाकडे आधीच्या कायम स्वरूप आले डायरेक्ट। हे UID कार्ड आहे, जसं आपलं आधार कार्ड असतं ना, अपंगाचा बायोडेटा पूर्ण इच्छित असतो डायरेक्ट, तो कुठून बी हे विमानात सुद्धा चालू शकतात डायरेक्ट। सगळ्या सवलती या कार्ड मार्फत मिळणार आहे प्रत्येकाला। हे मुख्यमंत्र्याचे पत्र आहे चांगलं काम करण्यासाठी देवेंद्र फडणवीसच्या नावाने। हे रेल्वेचं आहे कन्फर्म, हे बँक खाते आहे, हे पण रेल्वेसाठी जॉईंट असत। अपंग हॅलो, महत्वाचा विषय तुमच्यासाठी फार, अपंगांना मिळणार फिरते दुकान म्हणजे कुठलंही शासन तुम्हाला वाहन मोठं तयार करून देणार आहे, तिच्यात तुम्ही फळाचा व्यवसाय चालवा, स्पीड गिरणी चालवा, झेरॉक्स मशीन चालवा, ब्युटी पार्लर चालवा, सलून सेंटर चालवा आणि मोबाईल सेंटर चालवा, असं 4.25 लाख रुपयाचा 10 जून 2019 जी आर प्राप्त झाला आहे आपल्याकडे। फॉर्म यायचे बाकी त्याचे ते 3,75,000 रुपयापर्यंत फ्री मिळणार आहे डायरेक्ट तुम्हाला दुकान।
एक रुपया खर्च नाही, फक्त 20 रुपये खर्च फक्त झेरॉक्स साठी तुम्हाला कागदपत्र करण्यासाठी. तर तुम्हाला याच्या उपाय शासन तुमच्यासाठी भरपूर काम करण्यासाठी तयार आहे. तर ज्यांना जे 4.25 लाख रुपये दुकान घ्यायचंय तर त्याच्यासाठी सगळ्या लोकांनी तत्पर राहायला. आणि आता दादा बोलतील ना अध्यक्ष साहेब. आपण फतेपूर मध्ये मीटिंग चा जो कार्यक्रम आयोजित केला त्या आयोजकाचा मला म्हणून आभार. आणि आम्हाला सर्वांना जागृत अभंग संघटनेच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना बोलायला पाहिजे. सर्वांचा म्हणून आभार. सरपंच साहेब आपले फतेपूर सरपंच साहेब आले. सरपंच साहेब एका गडगडात तालुक्या कार्यक्रम त्याचं स्वागत केलं. आपण सर्व उपस्थित दिवंग बांधव आतापर्यंत आपल्या सरकारनं शासनानं भरपूर योजना दिल्या. तू कोणाकोणाला किती लाभ मिळाला त्याचा तुम्हाला उठी पटकून दाखव की आम्ही इतक्या योजना घेतल्या. आपल्या ग्रामीण भागासाठी भरपूर योजना आहे. त्या योजना इतक्या आहे आपल्या डोक्यात केसरी एवढ्या योजना आहे. पण त्या योजनेचा लाभ कोणाकोणाला घेतला त्याचा फक्त वरती पोट करून सांगा की आपल्या ग्रामपंचायतनं आमच्यासाठी हे केलं, ही योजना दिली, ती दिली. दाखवा एखादा प्रतिकृत व्यक्ती कोणीतरी कारण की पतिपूरची ग्रामपंचायत नगर पंचायतच्या स्वरूपात आहे. ग्रामपंचायत मोठी ग्रामपंचायत 17 मेंबरची ग्रामपंचायत आहे. त्याकरता ग्रामपंचायतमध्ये आतापर्यंत अपंग लोकांना किती फायदा घेतला, किती योजनाचा लाभ त्यांना मिळाला, फक्त एखाद्या व्यक्तीनं वरती बोट करा. याचं कारण काय की आपण योजनेचा लाभ का घेतला, त्याचं कारण एक आहे की आपण संघटित नाही. जर आपण संघटित जर असलो तर आपल्याला प्रत्येक योजनेचा लाभ भेटेल. आणि ते आपला अधिकार आहे, तो हक्क आहे, तो ग्राम सेवक आणि सरपंच साहेब यांच्या कानावर वेळोवेळी टाकणं आपला अधिकार आहे. पण आपण तो टाकत नाही. का टाकत नाही की आपण काय करतो की आपल्या ग्रामपंचायतमध्ये जाण्याकरता आपण विचार करतो. मी जर भांडलो तर मी एकटा वाईट होईल. त्याचा मेन मुद्दा आहे की आपण भांडत नाही. आणि तो आपला हक्क आहे. 2015 पासून जी आर आहे तो 18 पर्यंत म्हणजे 3 वर्ष कालावधी 3% निधी आहे. ते 3% निधीचा 1 रुपया तुम्हाला आतापर्यंत मिळाला नाही. तुमच्या फतेपूरच्या ग्रामपंचायतमध्ये 2017-18 तरतुदीनुसार 28,500 रुपये जमा आहे. त्या लोकांना तो खर्च कुठे केला तुम्ही नाही विचारला रे. गजवा पिंपरीमध्ये 2015-16 जी आरनुसार तरी 28,500 रुपये अधिक 17-18 तरतुदीनुसार तरी 70,000 रुपयाची योजना त्यांना आखली आहे. ती तुम्ही नाही विचारली नाही. का नाही विचारली, कारण की तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. सरकारचे जी आर आचे एक से बळकर एक जी आर आहे की ते जी आर चा तुम्ही फायदा घेत नाही. त्याचं कारण एकच आहे की तुम्ही कधी कोणाशी भांडत नाही. भांडा त्याला मागा, तुमचा हक्क आहे. तुम्ही बजावणं त्याला सांगायचे काय संबंध नाही. सरपंच साहेब आहे, सरपंच साहेबांना माहिती आहे की तुमच्यासाठी गेलं नाही म्हणतात. तुमचं काम सांगायच्या उत्पन्नातून ग्रामपंचायत उत्पन्नातून त्यांना 28,000-2017-18 तरतुदीमध्ये 28,000 रुपये त्यांना खर्च केले का विचारा ना. आतापर्यंत जे झालं ते झालं, आता जे गेलं ते गेलं. पण आता हे जितक्यांची तुम्ही नावं दिलेले सगळ्यांची नावं माझ्याकडे द्या. मी सगळं ग्रामपंचायत मध्ये जमा करते. त्यांना भाऊसाहेबांना सांगते की काय काय नाही. आमचं 18-19 भाऊने सांगितलं की जे आर अनुसार ते मागचं जे झालं ते गेलं. पण आता सगळे सगळ्यांची जर एकी असली, सगळे जर जमा झाले तर सगळ्यांचं ते नावं माझ्याकडे द्या. मी तर भाऊसाहेबांजवळ देते, त्यांच्याशी बोलते की हा आमच्या मीटिंग मध्ये वाचला मागच्या 2 महिन्यापैकी. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांना असं सांगलं की बा तुम्ही तिथे नाव नोंदणी करा. आणि ते फक्त आता पैसे कसे टाकायचे बोलते. आता ते भाऊसाहेबांना आम्हाला असं सांगलं की बोलते पैसे टक्केवारीनुसार टाकणं पडतं. बरोबर आहे का? टक्केवारीनुसार नाही, टक्केवारी सन्मान वाटत आहे. देवस्थानाचं काही नाही. जर का टक्केवारीचं जर असेल तर असं तुमच्या ग्रामपंचायतने दिवंग लोकांना एखादं जी आर दाखवा. अन्याय अपंग लोकांना अन्याय आपल्याला बर्दाश्त होते. संघटना ग्रामपंचायतची आज तुम्हाला सांगतो घर संसारसाठी जर सट घेतला किती रुपयाचा घेऊन किती घेणार आहे.
22 रुपयापर्यंत. तुमच्या गावामध्ये किती लोक आहे तुम्ही टोटल नोंदणी करत ग्राम पंचायत मध्ये? 40-45 लोक आहे. बरोबर आहे की? 40-45 लोक. मग आपली विनंती सरपंच साहेबांना की त्यांना ते शौचालयासाठी लागणार साहित्य ते देऊ नका, त्यांना आर्थिक मदत द्या की त्या आर्थिक मदतच्या स्वरूपात त्यांना जर का 2-2, 4-5-5,000 रुपयाने तर ते आपल्या मुला बाळासाठी उदरनिर्वाहन करतात. पाणी कोणाच्या घरी ते वापरणार नाही तुम्ही जो मीटिंग मध्ये विषय घेतला समजून त्यावेळेस आमचे अपंग वाजून किती राईस मला तुम्हाला नाही ते म्हणताय की नाही की आमच्या ग्राम पंचायत मध्ये जी आर आला म्हणजे तुमचं काम होत ना ते मॅडम नाव नोंदवले भरपूर लोक नाव नोंदवले किती नाव नोंदवले गेले. आता तो फक्त विषय असा आहे की बा येले वस्तू पाहिजे का काय हे तुम्हाला सगळ्याच्या सल्ल्याने घ्यायचं नाही तर मग प्रत्येकाच्या नावाचा चेक बनवायचा आणि त्याला द्यायचं असा विषय त्याने घेतला. म्हणजे त्याचा विषय उद्देश बरोबर आहे की बरं पैसे द्यापेक्षा जर येईल काही आवश्यक असेल तर हे देऊ नसेल द्यायला पाहिजे तर त्याच्या नावाचे चेक बनवून देऊ. तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं गलत आहे की वयाची अट काय काहीच नसते अपंगांमध्ये तो काही विषय नाही. एक मिनिट मी काय म्हणते सर्व विषय ऐका तुम्ही. तुम्हाला ज्यावेळेस जी आर प्राप्त झाला आपण सर्व संरक्षण जे बोर्ड लावतो बाहेर सज्ज संरक्षण एकदम भारी तर आमच्या दिव्यांग बांधवाची कुठलं बी जी आर आला तर तिथं मोठं बॅनर तुम्ही ग्रामपंचायत लावा ना. मांडली ते आता आहे बघा हा विषय आम्हाला पहिले माहितच नव्हता. पहिल्याच वेळेस मिटिंग मध्ये हा विषय झाला साहेब त्यावेळेस आम्ही त्याच्यावर चर्चा केली. विषय सांगतो तिच्यावर 2 तारखा डिक्लेअर करा की ह्या तारखेपर्यंत योजना आहे आणि इतक्या तारखेपर्यंत बंद होईल. बरोबर कारण हे जागृत राहील आणि ते आम्हाला प्रूफ द्या तुम्ही की असं आम्ही केलं होतं. मुदत टाकाल साहेब तुम्ही तोच विषय मांडायचा आपल्याला की यांना का कळत नाही जोपर्यंत तुम्ही बॅनर लावणार नाही बाहेर मोठं शुभेच्छेने मोठं बॅनर लावता पण तितकं मोठं लावा तुम्ही एक आटके बातमी कोणी चितकी करायची नाही पडेल तुम्ही कागदपत्र आपल्याकडे जर दिले संघटनेकडे तरी सुद्धा आपण पाठपुरावा एक बात सुनलो मेरी की आपण इनके पास में कुछ कागदात दिए की भाई ये हमारा कागदात लो तो सबसे पहले क्या करना है इनको कागज देने से पहले सब कागज की जेरेक्स कर लेना और ये इनको दिए कि भाई इस पे सही सिक्का मार दो ग्राम पंचायत का ओसी बोलते उसको परत भी बोलते ओसी भी बोलते तो ये क्या रहता इससे क्या रहता अपने पास में सबूत रहता. अभी ये बहू कह रहा कि मैंने ये दिया तुम करी वो दिया तो वो तुम्हारे पास कोई सबूत नहीं है. अगर तुम्हारे पास में ओसी कभी रही तो तुम इनको बोल सकते कि हमने ये दिए थे और इनके कर्मचारी ने भी कुछ गड़बड़ करे तो ये वो है ये है ये बोलेंगे भाई इसके बाद भाई वही बोल रहा ना उनकी सही अगर रही अगर तुमने इनको बोले सही सिक्का मार के दे भाई अगर नहीं दे रहा है तो उसको कागज मत दो ला तू इधर दे दे हमारे पास हमको का देना हम कर लेंगे फिर हमसे कॉन्टेक्ट करना कि भाई वो कागज तो ले रहे पर सही सिक्का दे रही नहीं. सही सिक्का नहीं दे म्हणजे लबाड काम आहे. और सही सिक्का लेकर कभी तुमने रखे ना तो तुम्हारे पास में सबूत है. तुम्हारे पास में क्या सबूत है तुमने कागजात दिए तुम्हारे कागजात अगर उन्होंने गायब कर दिए तो ये भी क्या करेंगे नहीं वो दे लेते हैं हम दादा माध्यमातून जे 8 लाख रुपये वाटप झाले त्याची ही बातमी होती आमच्याकडे त्यांच्या नेतृत्वाखाली गणेश दादा आपले विश्वनाथ दादा आलियार दादा हे आमची पूर्ण टीम जागृत अपंग संघटना जामनेर त्यांनी 8 लाख रुपये वाटले पूर्ण नगरपालिका हे बातमी आमच्याकडे. आम्ही काम निस्त बोलत नाही करून सुद्धा दाखवतो आणि दादांचं आमचे अध्यक्ष विश्वनाथ दादा यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं हे सर आम्ही 8 लाख रुपये वाटले होते. आमच्या माध्यमातून पहिला प्रोग्राम ज्यावेळेस जामनेर लागला त्यानंतर पारोळा असो अमळनेर असो चोपडा असो बोदवळ असो धरणगाव असो इथे प्रत्येक ठिकाणी धनादेशाची वाटप झाली आणि पुढच्याही चोपडा जो तालुका आहे त्यांनी पुढचंही काम केलं अपंगांना घरकुल पण आणि धनादेश पण दोघही कुठे तर हे बातमी जी आहे ही चोपड्याची सर ही चोपड्यामध्ये पैसे वाटप झाली आणि धनादेश आणि अपंगांना घरकुल देण्यासाठी हाही विषय मान्य सर्वात सुरुवात म्हणजे जर महाराष्ट्रात म्हटली तर जामनेरमधूनच झाली. आणि माननीय जलसंपदा मंत्री आणि गिरीश महाजन आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा त्यांनी आवर्जून लक्ष घालून आमची पूर्ण टीम यावर तत्पर होती. अध्यक्ष साहेबांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी अध्यक्षांना भेटत होते आम्ही आणि तत्पर काम हे पूर्ण झालं आणि माननीय गिरीश महाजन यांचं तर अभिनंदन केलंच पाहिजे या विषयासाठी. त्यासाठी टाळ्या थोड्याच वाजवल्या पाहिजे.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.